Hi students, we have started the chapter called as current electricity from the physics part 2 of 12th standard. In this particular chapter we have seen what is the potentiometer principle. Yesterday's lecture जर आपण आठवलं तर आपल्याला potentiometerचं प्रिन्सिपल काय आहे, the potential difference between two points of the wire AB, potentiometer wire AB जे असते याच्यातल्या कुठले दोन पॉइंट्स मधलं पोटेन्शियल जे असतं इट इज डायरेक्ट प्रोपोर्शनल टू द लेंथ ऑफ द काय सांगा वायर बिटवीन दोज टू पॉइंट्स, जे V इज डायरेक्ट प्रोपोर्शनल टू L अशा प्रकारचं प्रिन्सिपल आपण पोटेन्शियोमीटरचं पाहिलं. पोटेन्शियोमीटरचा युजेस आपण त्या ठिकाणी पाहिलं. यूज कुठं पाहिलं तर फर्स्ट यूज आपण त्या ठिकाणी पाहिलं की हाऊ टू फाइंड आउट किंवा हाऊ टू कम्पेअर द EMFs ऑफ टू सेल्स. दोन सेलचा EMF कम्पेअर करण्यासाठी आपण पोटेन्शियोमीटरचा उपयोग करू शकतो हे आपण त्या ठिकाणी पाहिलं. मग त्या ठिकाणी आपण सिंगल EMF वापरले तरी चालतं, सिंगल सेल जोडले तरी चालतात, किंवा मग कालच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं म्हणून सम अँड डिफरन्स मोड ते सुद्धा आपण वापरू शकतो. नंतर आपण पोटेन्शियोमीटर कुठे वापरतो तर पोटेन्शियोमीटर इज आल्सो यूज टू मेजर द इंटरनल रेजिस्टन्स ऑफ द काय सांगा सेलचा इंटरनल रेजिस्टन्स जो आहे तो मोजण्यासाठी सुद्धा पोटेन्शियोमीटरचा उपयोग कसा करायचा ते आपण शिकलेलो आहोत. तर हे सगळं झालं पोटेन्शियोमीटरच्या बाबतीत. आता पोटेन्शियोमीटरचे आणखी काही युजेस आपण त्या ठिकाणी पाहणार, दॅट इज ऍप्लिकेशन ऑफ कुठं ऍप्लिकेशन अप्लाय केलं जातं पोटेन्शियोमीटरचं प्रिन्सिपल. तर पहिले ऍप्लिकेशन जे आहे व्होल्टेज डिवायडर. पोटेन्शियोमीटर इज यूज्ड एज अ काय सांगा व्होल्टेज डिवायडर. आता व्होल्टेज डिवायडर म्हणजे काय पहा तर हिअर इज अ पोटेन्शियोमीटर वायर AB ही काय सांगा पोटेन्शियोमीटर वायर आहे AB. त्या वायरची लांबी जी टोटल लेंथ जी आहे ती किती आहे सांगा L इज द टोटल लेंथ ऑफ वायर AB. पहा A पासून तर B पर्यंत वायरची लांबी AB आहे. इट इज अ पोटेन्शियोमीटर वायर. हिला आपण पोटेन्शियोमीटर वायर म्हणतो. तिथे इट इज अ युनिफॉर्म वायर किंवा इट इज अ वायर हॅव्हिंग द युनिफॉर्म क्रॉस सेक्शन एरिया. युनिफॉर्म क्रॉस सेक्शन एरिया असणारी ती वायर असते हॅव्हिंग क्वाइट सम लाईट ग्रेटर रेजिस्टन्स. अशा प्रकारची वायर या ठिकाणी आपण घेतलेली. तर त्या सर्वांना लेट एप्सिलॉन विथ काय सांगा EMF दॅट इज ड्रायव्हिंग सेलचा EMF आपण एप्सिलॉन घेतलेला आहे. R इज द रेजिस्टर जॉइंट, बरोबर ठीक आहे. त्याच्यावर आपण करंट ऍडजस्ट करू शकतो. अशा पद्धतीने आपण काय केलं पोटेन्शियोमीटरची वायर घेतली. नाउ काय करायचं बघा तुम्हाला द व्होल्टेज डिवायडर म्हणजे द डिव्हाइस इज जॉइंट बिटवीन द काय सांगा पॉझिटिव्ह टर्मिनल A, हे जे पॉझिटिव्ह टर्मिनल आहे पोटेन्शियोमीटर वायर AB चं जे पॉझिटिव्ह टर्मिनल आहे A नावाचं त्याला काय केलंय डिव्हाइस जोडलेलं आहे पहा लक्षात घ्या. अँड द अदर एंड ऑफ द डिव्हाइस जे दुसरा एंड आहे ना हे बरोबर इट इज जॉइंट टू द काय सांगा स्लाइडर. तो कुणाला जोडलेला आहे सांगा स्लाइडरला जोडलेला आहे. इट कॅन स्लाइड ओव्हर हिअर अँड हिअर पहा लक्षात हा स्लाइड होऊ शकतो कोणता पॉइंट C. नीट लक्षात घ्या द वन एंड ऑफ द काय सांगा डिव्हाइस इज जॉइंट टू द पॉझिटिव्ह टर्मिनल A ऑफ द पोटेन्शियोमीटर वायर. पोटेन्शियोमीटर वायरच्या A टोकाला पॉझिटिव्ह टोकाला काय केले त्या डिव्हाइसचे एक टोक जोडलेला आहे. अँड द अदर एंड ऑफ द डिव्हाइस इज जॉइंट टू द काय सांगा स्लाइडर विच स्लाइड ओव्हर द पोटेन्शियोमीटर वायर. जसं जॉकी काम करतो तसा स्लाइडर काम करतो. स्लाइडर म्हणजे जॉकी थोडक्यात लक्षात. तर जॉकी SC नावाच्या पॉइंटला आहे सगळं जरा लक्षात सर्वांच्या. आता ॲज द स्लाइडर मूव्स हा स्लाइडर जसं मूव्ह होईल तसं काय होणार पहा लक्षात. तुम्हाला सर्वांना माहिती की पोटेन्शियल डिफरन्स पोटेन्शियोमीटरचं प्रिन्सिपल सर्वांना माहिती आहे. प्रिन्सिपल काय V इज डायरेक्ट प्रोपोर्शनल टू काय सांगा L. दिस इज द प्रिन्सिपल ऑफ पोटेन्शियोमीटर. हे प्रिन्सिपल आहे पोटेन्शियोमीटरचं माहिती आहे की नाही सर्वांना. मग आता स्लाइडर जर इकडे एकदा मूव्ह होत चालला देन द पोटेन्शियल अक्रॉस द डिव्हाइस ऑल्सो चेंजेस. जर हा स्लाइडर आपण इथं जर अटॅच केला द पोटेन्शियल ऑफ द काय सांगा पोटेन्शियल अक्रॉस द डिव्हाइस इज स्मॉलर. हा स्लाइडर आपण इथे अटॅच केला तर पोटेन्शियल अक्रॉस द डिव्हाइस इज क्वाइट ग्रेटर. हा जर आपण स्लाइडर इथे अटॅच केला तर पोटेन्शियल अक्रॉस द डिव्हाइस इज क्वाइट अगेन ग्रेटर. मग याचा अर्थ काय होतो पहा लक्षात की कारण का पोटेन्शियल जे आहे ना इट डिपेंड्स अपॉन द काय सांगा लेंथ. कशावर डिपेंड असतं लेंथ बिटवीन द टू एंड्स. स्लाइडर आणि काय सांगा पहिलं टोकचे एंड A त्याच्यावरती डिपेंड असतं असं आपण म्हणतो. आणि मग या ठिकाणी पहा लक्षात घ्या की ॲज वी मूव्ह मी जसं सांगितलं तुम्हाला की स्लाइडर मूव्स हिअर अँड हिअर. जसं स्लाइडर हा पुढे मागे मूव्ह होईल स्लाइड होईल तसं द पोटेन्शियल ऍक्टिंग अलॉंग दिस डिव्हाइस ऑल्सो चेंजेस. त्या डिव्हाइसवर ऍक्ट करणारा पोटेन्शियल काय होतं सांगा चेंज होतो. आता ह्या डिव्हाइसवर किती पोटेन्शियल असणार आहे तर हे जे डिव्हाइसवर पोटेन्शियल असणार आहे इट इज V इज इक्वल टू किंवा V इज डायरेक्ट प्रोपोर्शनल आपण म्हणतो पहा लक्षात. V इज डायरेक्ट प्रोपोर्शनल टू काय सांगा L1 इज द लेंथ बिटवीन पॉइंट A अँड C. पहा स्लाइडरचं टोक मी C ला जोडले A आणि C मधले लेंथला मी किती म्हटले L1 म्हटले. व्हॉट इज द पोटेन्शियल अक्रॉस दिस डिव्हाइस इट इज डायरेक्ट प्रोपोर्शनल टू काय सांगा L1. मग V इज डायरेक्ट प्रोपोर्शनल टू काय सांगा डायरेक्ट प्रोपोर्शनल चिन्ह काढून टाकतो इज इक्वल टू काय सांगा K L1 असं म्हणतो. K इनटू काय सांगा L1. K इज कॉल्ड एज पोटेन्शियल ग्रेडियंट म्हणजे पोटेन्शियल पर युनिट लेंथ आपण पोटेन्शियल ग्रेडियंट म्हणतो. लक्षात ठीक आहे. म्हणजे आपण असं पण लिहू शकतो V इज इक्वल टू dV आपण काय सांगा dL गुणिले काय L1. आणि dV आपण dL पोटेन्शियल पर युनिट लेंथ इट इज कॉल्ड एज पोटेन्शियल ग्रेडियंट. हे आपण पोटेन्शियोमीटरच्या प्रिन्सिपल मध्ये शिकलेलो आहोत.
कळतंय सर्वांना? पोटेन्शियल पर युनिट लेंथ इट इज कॉल्ड एज काय सांगा पोटेन्शियल ग्रेडियंट. अशा पद्धतीने यू कॅन फाइंड आउट द पोटेन्शियल अलोंग दिस डिव्हाइस. आलं लक्षात? ठीक आहे. आणि मग पुढचा जो पार्ट आहे, इथून एवढा जो पार्ट आहे हा पाहिजे एवढा, या पार्टची लेंथ किती आहे वायरची L2. मग या पार्टच्या अलोंग किती पोटेन्शियल आहे ते V तयार करू काय सांगा L2. लागलं त्याला मी V1 म्हणतो किंवा V डिव्हाइस. तुम्ही ते नोट करा की हा V आणि हा V वेगळा आहे, त्याला आपण V1 म्हणूयात, लागलं तर याला आपण V2 म्हणूयात. V2 डायरेक्ट करू काय सांगा L2 म्हणजे V2 इज इक्वल टू काय सांगा K इंटू L2. म्हणजे आपण असं लिहू शकतो V2 इज इक्वल टू काय सांगा dV अपॉन dL. कारण का चेंज इन पोटेन्शियल पर युनिट लेंथ आपण काय म्हणतो पोटेन्शियल ग्रेडियंट म्हणतो, म्हणजे K म्हणजे dV अपॉन dL इंटू काय सांगा L2. परंतु L2 जो आहे ना तो नीट जर तुम्ही पाहिला तर dV आपण काय सांगा dL. L2 किती आहे पॉवर, टोटल लेंथ किती वायर AB ची कॅपिटल L. कॅपिटल L मधून L1 गेला की आपलं काय राहतं सांगा L मायनस काय सांगा L1. आणि L2 ची व्हॅल्यू आपली कॅपिटल L मायनस L1 अशी असू शकते. कळतं सर्वांना? L2 इज नथिंग बट कॅपिटल L, कारण टोटल व्हॅल्यू कॅपिटल L मायनस L1 असं पण आपण लिहू शकतो. तर इन दिस वे वी कॅन से दॅट द पोटेन्शियल इज डिवाइडेड इनटू द काय सांगा V1 and V2. पहा हे पोटेन्शियल आपण V1 आणि V2 मध्ये डिवाइड केलं. V1 आणि V2 मध्ये काय केलं सांगा डिवाइड केलं. आणि जे काय आपल्याला ह्या डिव्हाइस याला किती पोटेन्शियल लावायचं हा ते आपल्या मनावर आहे. हा स्लाइडर इकडे तिकडे हलवून आपल्याला पाहिजे तेवढं पोटेन्शियल आपण या डिव्हाइसला काय करू शकतो सांगा अप्लाय करू शकतो. अशा पद्धतीने आपण पोटेन्शियल डिवाइड करू शकतो. याला म्हणतात पोटेन्शियल डिवाइडर. काय म्हणायचं पोटेन्शियल डिवाइडर. एखाद्या डिव्हाइसवर किती पोटेन्शियल लावायचं तर हा स्लाइडर जो आहे तो इकडे तिकडे स्लाइडर इकडे मूव्ह केला पोटेन्शियल डिव्हाइस कमी होणार आहे. स्लाइडर इकडे मूव्ह केला की the potential across the device goes on increasing. तर अशा पद्धतीचा एक रूल आहे. तर डिव्हाइस वर एवढं पोटेन्शियल असणार मग उरलेल्या पार्ट मध्ये एवढं पोटेन्शियल डिवाइड होणार आहे. तर इन दिस वे पोटेन्शियल गेट्स काय सांगा डिवाइडेड. टोटल पोटेन्शियल ऑफ वायर AB इज कॅपिटल V. इथून तिथपर्यंत पोटेन्शियल जे आहे त्याला आपण कॅपिटल V म्हणूयात. हे जे पोटेन्शियल आहे ना या दोन टोकांमधलं त्याला आपण काय म्हणूया सांगा कॅपिटल V. तर ते जे V नावाचं पोटेन्शियल होतं इट डिवाइडेड इनटू काय सांगा टू पार्ट्स V1 आणि काय सांगा V2. इथून एवढं पोटेन्शियल V1 आहे आणि तिथून पुढे पोटेन्शियल किती आहे म्हणजे या दोन टोकांमध्ये पोटेन्शियल V1 या दोन टोकांमध्ये पोटेन्शियल किती आहे सांगा V2. आणि ज्या पोटेन्शियलचा उपयोग आपल्याला जेवढे किती पाहिजे ते आपण डिव्हाइसवर अप्रोच करू शकतो अप्लाय करू शकतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला पाहिलं काय सांगा हाऊ टू डिवाइड द काय सांगा पोटेन्शियल युजिंग द काय सांगा पोटेन्शियोमीटर. दॅट इज ऑल अबाउट द काय सांगा कन्सेप्ट ऑफ व्होल्टेज डिवाइडर. चला आता आपण आपल्या पुढच्या टॉपिककडे जाऊयात. दुसरं जे आहे का ऑडिओ कंट्रोल. काय दुसरं आपलं ऑडिओ कंट्रोल. तर पोटेन्शियोमीटर जे आहे पोटेन्शियोमीटर इज यूज्ड इन द काय सांगा मॉडर्न लो पॉवर ऑडिओज. आपले जे काही आधुनिक अशा प्रकारचे रेडिओज आहेत लो पॉवरचे राईट. ठीक आहे लो पॉवरचे मी फार त्यांच्यामधून आवाज येतो की असं पण लो पॉवरचे जे काही मॉडर्न अशा प्रकारचे रेडिओज आहेत त्यांच्यामध्ये पोटेन्शियोमीटरचा वायरचा उपयोग केलेला असतो. तर साधारणपणे स्लायडिंग पोटेन्शियोमीटर जे असतात स्लायडिंग म्हणजे हे जे जॉकी स्लायडिंग करते सर्वांना ठीक आहे. तर स्लायडिंग पोटेन्शियोमीटर्स आर यूज इन द मॉडर्न काय सांगा लो पॉवर ऑडिओज. येते लक्षात ठीक आहे त्यांच्यामध्ये वापरलेले असतात. मग दोन प्रकारचे पोटेन्शियोमीटर असतात पहा. एक असं स्लायडिंग आणि स्लायडिंग पोटेन्शियोमीटर त्याला आपण फेडर म्हणतो. काय म्हणतो फेडर. पहा लक्षात ठेवा स्लायडिंग पोटेन्शियोमीटर त्याला आपण काय म्हणतो सांगा फेडर म्हणतो. पहा लक्षात घ्या स्लायडिंग पोटेन्शियोमीटर इज कॉल्ड एज काय सांगा फेडर. इफ द स्लायडिंग पोटेन्शियोमीटर इज यूज्ड इन द काय सांगा रेडिओ इट इज कॉल्ड एज काय सांगा फेडर. त्याला काय म्हणायचं फेडर. आणि रोटरी पोटेन्शियोमीटर जो असतो रोटरी पोटेन्शियोमीटर इज कॉल्ड एज काय सांगा नॉब. त्याला आपण नॉब शब्द वापरतो. पहा बरेचदा रेडिओला असं स्लायडर असतो काही ते हे असतं सिग्नल असतो आणि तो आपण काय करतो खालीवर असं स्लाइड करतो इकडे लक्ष असं स्लाइड करतो. हे लक्षात नाही हा स्लाइडर आहे पहा. आणि कधी कधी काय असतो नॉब असतो. नॉब फिरवल्यानंतर पोटेन्शियल इकडे तिकडे कमी सरस होतो त्याला नॉब सॉरी नॉब इट इज कॉल्ड एज काय सांगा नॉब. तर हे स्लाइडर किंवा काय सांगा रोटरी पोटेन्शियोमीटर असतात त्यांच्यामध्ये काय करतात बाय स्लाइडिंग काय सांगा जॉकी इकडे तिकडे स्लाइड करून किंवा नॉब रोटेट करून लक्षात घ्या नॉब रोटेट केल्यानंतर किंवा मग जॉकी स्लाइड केल्यानंतर पोटेन्शियल काय होतं सांगा चेंज होतं. डिव्हाइस अक्रॉस असणार का ते सर्वांना द पोटेन्शियल अक्रॉस द डिव्हाइस काय होणार चेंजेस. आणि हे जी काही कन्सेप्ट आहे या कन्सेप्टचा उपयोग करून रेडिओचे जे वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सी असेल रेडिओचा जो काही आपण त्याला म्हणतो साऊंड किंवा ऑडिओ जो असतो हे लक्षात ठीक आहे. तो ऑडिओचा कंट्रोल असेल तर ते सर्वांना ठीक आहे. ऑडिओ कंट्रोल मध्ये रेडिओमध्ये किंवा ऑडिओचे जे काही सिग्नल्स असतात ते सिग्नलची फ्रिक्वेन्सी आपल्याला बदलता येते. आलं लक्षात सर्वांच्या ठीक आहे. त्याचा साऊंड आपल्याला कमी सरस करता येतो हे लक्षात घ्या. तर ते मी काय सांगतो किंवा अदर कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द ऑडिओ
ऑडिओचे इतर जे कॅरेक्टरिस्टिक्स असतात ते आपल्याला चेंज करता येऊ शकतात. आपण प्रॉपरली सिग्नल असेल, प्रॉपरली साऊंड असेल किंवा प्रॉपर अदर कुठले कॅरेक्टरिस्टिक्स सिग्नल्स असतील रेडिओचे ते आपण काय करू शकतो, चेंज करू शकतो युजिंग द काय सांगा स्लायडिंग पोटेन्शिओमीटर. कारण का डिव्हाइसचं पोटेन्शियल जे ते आपल्याला कमी सरस करता येतं आणि कमी सरस केल्यामुळे त्याच्यावर डिव्हाइसचा पोटेन्शियलचा उपयोग तो स्लायडर जो आहे तो जर आपण फ्रिक्वेन्सीला अटॅच केला असेल किंवा फ्रिक्वेन्सी चेंज करणाऱ्या इन्स्ट्रुमेंटला अटॅच केला असेल, फ्रिक्वेन्सी आपण कमी सरस करू शकतो. तो जर साऊंड क्रिएट करणाऱ्या इन्स्ट्रुमेंटला जोडला असेल तर साऊंड आपण कमी सरस करू शकतो. किंवा आणखी जर कॅरेक्टरिस्टिक्स असेल ऑडिओ सिग्नलचे कुठले त्यांना जर आपण पोटेन्शिओमीटरचा स्लायडर जोडला असेल तर स्लायडर जसं इकडे तिकडे फिरेल तसं ते कॅरेक्टरिस्टिक चेंज होणार आहे. आणि ह्याचा उपयोग सगळा कशामध्ये केलेला आहे सांगा, हे ऑडिओ कंट्रोल मध्ये केलेला असतो. कळते सर्वांना? तर अशा पद्धतीने आपण पोटेन्शिओमीटरचा उपयोग ऑडिओ कंट्रोलच्या सिस्टीम मध्ये सुद्धा करू शकतो. कळते सर्वांना? अशा पद्धतीचे पोटेन्शिओमीटरचा उपयोग त्या ठिकाणी होऊ शकतो. लक्षात आलं सर्वांच्या? नीट लक्षात घ्या, काही नाही, सोपं एकदम. पोटेन्शिओमीटर जो आहे ना, स्लायडिंग पोटेन्शिओमीटर इज यूज इन द मॉडर्न टाइप ऑफ काय सांगा ऑडिओ कंट्रोल्स किंवा रेडिओ वगैरे जे असतात त्यांच्यामध्ये वापरला जातो. तेव्हा दोन प्रकारचे काय असतात पोटेन्शिओमीटर वापरले जातात. काही काही ऑडिओ कंट्रोलला नॉब असतो, काही काही ऑडिओ कंट्रोलला असं सिग्नल खालीवर असं आपण घेतो पाहते असं सरकवायचं असतं. हे लक्षात ठीक आहे. आवाज तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल, मोठमोठे चित्रपट जे असतात त्यांच्यामध्ये जर तुम्ही एखादं गाणं रेकॉर्ड करत असेल तर ते असं खालीवर सरकवतात. यू ऑलरेडी सीन, बरोबर? ठीक आहे. तर त्याचे काय पाहिलं असेल तुम्ही, त्याच्यामध्ये काय केलं, तो स्लायडर आहे आणि काही काही मध्ये नॉब असतात. असे नॉब मध्ये आतमध्ये स्लायडरच तो पोटेन्शिओमीटर वायरवर फिरतो. नॉब जसं आपण फिरवू तर स्लायडर इकडे तिकडे मूव्ह होत असतो. प्रिन्सिपल दोघांमध्ये एकच आहे, हे लक्षात घ्या. मग अशा प्रकारचा स्लायडर किंवा काय सांगा रोटरी पोटेन्शिओमीटर जे असतात ते आर यूज्ड इन द काय सांगा ऑडिओ कंट्रोल्स. मग दे कॅन कंट्रोल द काय सांगा साऊंड स्ट्रेंथ. ते साऊंडची स्ट्रेंथ म्हणजे जसं स्लायडर इकडे तिकडे फिरेल तसे साऊंड कमी जास्त होऊ शकतो. काय ठीक आहे. त्यानंतर जसं स्लायडर इकडे तिकडे फिरेल तसे फ्रिक्वेन्सी स्ट्रेंथ कमी सरस आपल्याला करता येते. किंवा आणखी जे कॅरेक्टरिस्टिक्स असतात ऑडिओचे ते आपण ह्या स्लायडर मूव्ह होऊन किंवा नॉबच्या आधारे काय करू शकतो, कंट्रोल करू शकतो. तर इन दिस वे ऑल्सो पोटेन्शिओमीटर इज यूज. अशा प्रकारे सुद्धा पोटेन्शिओमीटर तुम्हाला वापरता येईल. तिसरं जे पाहिलं पोटेन्शिओमीटर ॲज अ सेन्सर. पोटेन्शिओमीटर काय म्हणून वापरला जातो, सेन्सर, मुवमेंटचा सेन्सर, मुव्हिंग सेन्सर असं आपण म्हणूया. तर पोटेन्शिओमीटर जो आहे तो सेन्सर म्हणून वापरला जातो. सगळ्यांना माहिती आहे पोटेन्शिओमीटर अशा स्वरूपाचा आपण जर घेतला, ठीक आहे, पोटेन्शिओमीटरचे वायर आहे ए बी. लक्षात? पोटेन्शिओमीटरची वायर किती आहे, ए बी. आता एखादा मशीन आहे, त्या मशीनचा मुव्हिंग पार्ट जो आहे लक्षात, हा समजा मशीन आहे, कुठली तरी मशीन आहे, हा त्याचा मुव्हिंग पार्ट आहे, मशीन इकडे तिकडे मूव्ह होते. लक्षात? ठीक आहे. तर मशीनचा एक जो आहे, एक वायर जे मशीनला जोडणार आहे ते आपण एक टोकाला जोडूयात. आणि हा जो मुव्हिंग पार्ट आहे ना, इट इज जॉईंट टू द काय सांगा स्लायडर. तो कशाला जोडलेला आहे पहा, स्लायडरला जोडलेला आहे. कोणता, मुव्हिंग पार्ट ऑफ दिस मशीन, इट इज जॉईंट टू द काय सांगा स्लायडर. नीट लक्षात घ्या मुव्हिंग पार्ट. मशीन एखादी आहे, इथं कुठेतरी मोठी मशीन आहे, हा पार्टचा मूव्ह होतो हिअर अँड हिअर. पहा, दिस पार्ट इज मुव्हिंग पार्ट ऑफ द मशीन. लक्षात? हा पार्ट इकडे तिकडे मूव्ह होतोय. लक्षात घ्या मी काय काय सांगतो. ठीक आहे. मग हा पार्ट मूव्ह झाला की त्याला काय जोडलेलं आहे, स्लायडर जोडलेला आहे. काय जोडलंय त्याला, स्लायडर जोडलंय. मशीन मूव्ह झाली की त्याला जोडलेलं स्लायडर सुद्धा काय होणार, पोटेन्शिओमीटर वायरच्या वर अक्रॉस काय होणार आहे, मूव्ह होणार आहे. आणि मग पोटेन्शिओमीटर अक्रॉस वायरच्या अक्रॉस जर तो मूव्ह झाला तर काय होणार सांगा, पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन द काय सांगा दिस टू टर्मिनल्स गोज ऑन चेंजिंग. या टोकातलं आणि या टोकातलं पोटेन्शियल काय होणार, सारखं सारखं चेंज होणार आहे. म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स इज कॅलिब्रेटेड इन टर्म्स ऑफ द काय सांगा मोशन, किंवा मोशन इज कॅलिब्रेटेड इन टर्म्स ऑफ काय सांगा पोटेन्शियल डिफरन्स. किती मोशन झाली हे कशाच्या अक्रॉस कळणार आहे. जेवढी मोशन जास्त होईल तेवढं पोटेन्शियल डिफरन्स जास्त वाढणार आहे. जेवढी मोशन कमी होईल तेवढा पोटेन्शियल डिफरन्स कमी होणार आहे. पोटेन्शियल ही मशीन इथे गेल्यानंतर मला सांगा, ही मशीन समजा जराडाने इथे गेली, तर जॉकी सुद्धा त्याचा इथे जाणार आहे. सी डॅश म्हणतो त्याला जरा करता, ही मशीन अशी इकडे सारखं इथे गेली तर काय ए आणि सी डॅश मधलं काय होणार सांगा, पोटेन्शियल डिफरन्स वाढणार आहे. मग जेवढं पोटेन्शियल डिफरन्स वाढलं तेवढं मशीनची मुवमेंट जास्त झाली. जेवढं पोटेन्शियल डिफरन्स कमी झालं तेवढं मशीनची मुवमेंट काय सांगा कमी झाली. म्हणजे याचा अर्थ काय की मुवमेंट ऑफ द मशीन किंवा मोशन ऑफ द मशीन कॅन बी कॅलिब्रेटेड इन टर्म्स ऑफ काय सांगा पोटेन्शियल डिफरन्स. मशीनचे मुवमेंट जे आहे ते पोटेन्शियल डिफरन्स या आधारे आपण कॅलिब्रेट करू शकतो. जे खूप सेन्सिटिव्ह अशा प्रकारच्या मुवमेंट असेल, अगदी मायक्रॉन मध्ये वगैरे मुवमेंट तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही पोटेन्शिओमीटरच्या आधारे ती मुवमेंट करू शकता. की एवढा पोटेन्शियल डिफरन्स चेंज झाला की ती मशीन थांबली पाहिजे, किंवा एवढा पोटेन्शियल डिफरन्स मध्ये बदल झाला की मशीनने सुरुवात केली पाहिजे. जे काय असेल ते अशा पद्धतीने तुम्ही त्याचं मॉडिफिकेशन करून याचा उपयोग करू शकता. म्हणजे थोडक्यात पोटेन्शिओमीटर यूज काय सांगा, सेन्सर ऑफ मुवमेंट ऑफ द मुव्हिंग पार्ट ऑफ द मशीन. मशीनच्या मुव्हिंग पार्टचा सेन्सर म्हणून सुद्धा पोटेन्शिओमीटरचा उपयोग होऊ शकतो. कारण का, जसं मुव्हिंग पार्टला स्लायडर जोडलेला आहे, मग स्लायडर इकडे इकडे गेला, जसं मशीन मूव्ह होईल तसं पोटेन्शियल डिफरन्स बदलणार आहे. म्हणजे मोशन ऑफ द मशीन इज
कॅलिब्रेटेड इन टर्म्स ऑफ काय सांगा डिफरन्स, पोटेन्शियल डिफरन्स चेंज. पोटेन्शियल डिफरन्स मध्ये जो चेंज होतोय त्याच्या आधारे तुम्हाला मशीनची मोशन किती झालेली ते ठरवता येईल किंवा ते डिटेक्ट करता येईल. अशा पद्धतीने these are the 3 applications of the काय सांगा पोटेन्शियोमीटर. तर हे पोटेन्शियोमीटरचे 3 ऍप्लिकेशन्स होते जे तुमच्या समोर आहेत. पहिलं व्होल्टेज डिवायडर, सेकंड वन इज ऑडिओ कंट्रोल आणि थर्ड वन इज काय सांगा पोटेन्शियोमीटर एज अ मूवमेंट सेन्सर ऑफ द मशीन. कळतं सर्वांना, किंवा मूव्हिंग पार्ट ऑफ द मशीन. कळतं सर्वांना, त्याचा सेन्सर म्हणून सुद्धा त्याचा उपयोग केला जातो. तर अशा प्रकारे दिस ऑफ द काय सांगा पोटेन्शियोमीटर. हे सगळे जे काही टर्म्स होते सगळ्या कशाच्या बाबतीत होत्या पोटेन्शियोमीटर. तर इथं आपला पोटेन्शियोमीटरचा जो टॉपिक होता तो फिनिश झाला. पोटेन्शियोमीटरचा टॉपिक काय आला आपला फिनिश झाला. आता आपण ह्या धड्यातले शेवटच्या पार्टकडे चाललोय, दॅट इज गॅल्व्हनोमीटर. काय गॅल्व्हनोमीटर? तर दॅट टॉपिक्स वर गोइंग टू सी गॅल्व्हनोमीटर एज द एमीटर, गॅल्व्हनोमीटर एज द व्होल्टमीटर. तर गॅल्व्हनोमीटर म्हणजे काय? तर लास्ट जे गेल्या वेळेचं जे पुस्तक होतं त्यामध्ये गॅल्व्हनोमीटर खूप डिटेल मध्ये होता. आपल्याला 2 टाईपचे गॅल्व्हनोमीटर असतात, एक सस्पेंडेड टाईप, एक पिव्होटेड टाईप. पण आता आपल्याला यावर्षी गॅल्व्हनोमीटर फार डिटेल मध्ये असतला बा नाहीये. तर गॅल्व्हनोमीटर एकदम शॉर्टकट मध्ये आपल्याला सांगितलंय आणि त्याचे युजेस गॅल्व्हनोमीटर एज अ एमीटर आणि व्होल्टमीटर त्याचे 2 ऍप्लिकेशन्स आपल्याला सांगितलेले आहे. तर तो पार्ट आता आपल्याला शिकायचा आहे. तर वी हॅव फिनिश्ड द पार्ट ऑफ पोटेन्शियोमीटर अँड नाउ वी आर गोइंग टू स्टार्ट द पार्ट कॉल्ड एज काय सांगा गॅल्व्हनोमीटर. आता आपल्याला कुठला पार्ट सुरू करायचा आहे? गॅल्व्हनोमीटर नावाचा पार्ट आपण सुरू करणार आहे. हे लक्षात घ्या, डिवायडर म्हणजे कसं पोटेन्शियोमीटरचा टॉपिक आपला फिनिश झाला. ठीक आहे. तर मी गॅल्व्हनोमीटरची डायग्राम या ठिकाणी काढलेली आहे. आता पोटेन्शियोमीटर संपल्यानंतर मी असं म्हटलं की गॅल्व्हनोमीटर आपल्याला सुरू करायचंय. पोटेन्शियोमीटरचं ऍडव्हान्टेजेस ऑफ द पोटेन्शियोमीटर ओव्हर द व्होल्टमीटर हा एक टॉपिक आपल्या बुक मध्ये आहे छोटासा. तर तो टॉपिक मी शिकवणार आहे. छोटासा म्हणजे काय 3-4 ऍडव्हान्टेजेस फक्त पोटेन्शियोमीटरची. की पोटेन्शियोमीटर इज मोर सेन्सिटिव्ह दॅन द काय सांगा व्होल्टमीटर. पोटेन्शियोमीटरच्या आधारे आपल्याला सेलचा ईएमएफ मोजता येतो, इंटरनल रेजिस्टन्स मोजता येतो. तसं व्होल्टमीटरने फक्त आपल्याला 2 टोकां वायरच्या 2 टोकां म्हणजे एक्सटर्नल फक्त पोटेन्शियल डिफरन्स मोजता येतो. तिसरी गोष्ट पोटेन्शियोमीटरचा लिस्ट काउंट अगदी 10⁻⁶ व्होल्ट पर्यंत घेता येतो आपल्याला. व्होल्टमीटरचा एवढा छोटा लिस्ट काउंट करता येत नाही. असे काही ड्रॉबॅक्स आपल्याला पोटेन्शियोमीटर सॉरी व्होल्टमीटरचे किंवा ऍडव्हान्टेजेस ऑफ पोटेन्शियोमीटर आपल्याला पाहिजे. 3च ड्रॉबॅक्स आहेत. पण ते आपण कसं व्होल्टमीटर तुम्हाला माहिती नसल्यामुळं आता आपण हा टॉपिक गॅल्व्हनोमीटर शिकले, व्होल्टमीटर शिकणार आहे. व्होल्टमीटर शिकल्यानंतर मग पोटेन्शियोमीटर आणि व्होल्टमीटर याच्यात काय फरक आहे तो आपण नंतर पाहू. ठीक आहे. काय 3च टॉपिक मी जे आता सांगितले तेच 3 टॉपिक आपल्याला शिकायचे. पण व्होल्टमीटर शिकल्यानंतर तुम्हाला बेटर अंडरस्टँड होतील. मग त्यावेळेला आपण पोटेन्शियोमीटर आणि व्होल्टमीटर मध्ये कंपॅरिझन करू. चला आपण सुरुवातीला पाहूया व्होल्टमीटर सॉरी गॅल्व्हनोमीटर. आता गॅल्व्हनोमीटर म्हणजे काय? गॅल्व्हनोमीटर इज अ व्हेरी सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंट. गॅल्व्हनोमीटर इज अ व्हेरी सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंट थ्रू विच द करंट कॅन बी पास किंवा ज्याच्यातून करंट गेल्यानंतर इट शोज काय सांगा डिफ्लेक्शन. की त्याचा पॉइंटर काय करतो सांगा डिफ्लेक्शन दाखवतो. मग थोडक्यात गॅल्व्हनोमीटर इज द करंट सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंट, करंट सेन्सिटिव्ह डिव्हाइस असं आपण म्हटलं तरी चालेल. गॅल्व्हनोमीटर हे काय करंट सेन्सिटिव्ह डिव्हाइस. करंट मध्ये थोडा बदल झाला तर गॅल्व्हनोमीटरच्या स्केल मध्ये लगेच बदल होतो. अशा प्रकारचा एक डिव्हाइस त्या ठिकाणी आहे, त्याला आपण म्हणतो गॅल्व्हनोमीटर. व्हॉट इज द गॅल्व्हनोमीटर? गॅल्व्हनोमीटर इज अ करंट सेन्सिटिव्ह डिव्हाइस. कळते सर्वांना? ते साधी गोष्ट लक्षात ठेवा. मग आता चला गॅल्व्हनोमीटर मध्ये कसं वर्किंग असं कसं कन्स्ट्रक्शन केलंय तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इट इज नॉट सो डिटेल्ड. त्याची काय फार डिटेल माहिती आपल्या अभ्यासक्रमामध्ये असतला बघायला नाही. आपल्याला थोडंसं काय पाहिजे 11th ला तुम्ही त्याचा पार्ट पाहिलेला आहे. आपल्याला काय करायचं पाहा लक्षात. गॅल्व्हनोमीटर थोडक्यात कन्स्ट्रक्शन मी सांगतो. गॅल्व्हनोमीटर कन्सिस्ट ऑफ द पाहा लक्षात घ्या अ हॉर्सशू बार मॅग्नेट. हे जे काय हॉर्सशू बार मॅग्नेट आहे सॉरी हॉर्सशू मॅग्नेट आहे पहा. हिअर इट इज अ नॉर्थ पोल, हिअर इट इज अ काय सांगा साऊथ पोल. घोड्याच्या नालासारखा अशा प्रकारचा मॅग्नेट आहे, त्याला आपण म्हणतो हॉर्सशू मॅग्नेट. काय म्हणायचं? हॉर्सशू मॅग्नेट. पहा एक हॉर्सशू मॅग्नेट आहे लक्षात घ्या. लक्षात ठीक आहे. त्यानंतर इट हॅज काय सांगा 1 सिलेंड्रिकल कॅव्हिटी. त्याला काय केली एक सिलेंड्रिकल कॅव्हिटी ठेवली अशा प्रकारची. कळते सर्वांना? हॉर्सशू मॅग्नेट आहे, त्याला एक सिलेंड्रिकल काय सांगा कॅव्हिटी आहे. इन दॅट कॅव्हिटी देयर इज अ काय सांगा आयर्न कोर. ही आयर्न कोर आहे. तुम्ही लक्षात घ्या नीट. मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो. हॉर्सशू मॅग्नेट समजला, त्याला एक सिलेंड्रिकल कॅव्हिटी आहे, त्याच्या आतमध्ये एक सर्क्युलर सिलेंड्रिकल अशा प्रकारची काय सांगा एक आयर्न अशा प्रकारची कोर ठेवलेली आहे. लक्षात घ्या. ही काय करते इट सपोर्ट्स टू द काय सांगा रेक्टँग्युलर कॉइल. ही कॉइल आहे पहा रेक्टँग्युलर विच इज वुंडेड ऑन द काय सांगा रेक्टँग्युलर फ्रेम. रेक्टँग्युलर फ्रेम वर एक काय केली आपण सांगा कॉइल इंडेड. आयर्न कोर कळाला सर्वांना? हा आयर्न कोर आहे पहा. सॉफ्ट आयर्नचा तो बनलेला असतो. इट इज कॉल्ड एज आयर्न कोर राईट. ठीक आहे. नंतर
देयर इज द काय सांगा रेक्टँग्युलर फ्रेम ऑन व्हिच द काय सांगा कॉईल दॅट इज इन्सुलेटेड कॉपर वायर इज काय सांगा वुंडेड. ह्याच्यावर अशी कॉपर वायर इन्सुलेटेड कॉपर वायर अशी वुंड केलेली असते, एक रेक्टँग्युलर कॉईल तयार केलेली आहे. आलं लक्षात? ठीक आहे. आणि या रेक्टँग्युलर कॉईलला सपोर्ट करण्याचं काम कोण करतो? हा आयर्न कोर करतो. आलं लक्षात? या रेक्टँग्युलर कॉईलला सपोर्ट करण्याचं काम कोण करतो? ही आयर्न कोर करते. लक्षात घ्या रेक्टँग्युलर कॉईल कळतं सर्वांना? ठीक आहे. ही रेक्टँग्युलर कॉईल त्या ठिकाणी झाली. आता ही रेक्टँग्युलर कॉईल जी आहे इट इज टू टाइप्स. पहा, इट इज पिव्होटेड टाइप और सस्पेंडेड टाइप. ती पिव्होट केलेली असते किंवा मग सस्पेंड केलेली असते. एका स्प्रिंगने पिव्होट केले किंवा मग वरून टांगलेली असते. लक्षात घ्या, वरून टांगलेली तरी असते किंवा मग खालून कशाने तरी असते. पिव्होट करणे म्हणजे कळतं ना, एखाद्या गोष्टीवर आपण एखाद्या गोष्ट ठेवली की त्याला म्हणतात पिव्होट झालं. दिस हँड इज पिव्होटेड ऑन दिस काय सांगा पेन. हा ठीक आहे. तर अशा प्रकारे मग पिव्होट किंवा सस्पेंडेड टाइप अशा प्रकारची ती रेक्टँग्युलर कॉईल असते. तिच्यामध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लार्ज नंबर ऑफ काय सांगा टर्न्स, नॉर्मली 100 टर्न्स त्या ठिकाणी असतात. कॉपरच्या इन्सुलेटेड कॉपर वायरच्या 100 टर्न्सच्या आसपास सरासरी असतात. अर्थात गॅल्व्हॅमीटरच्या बदलल्यानुसार थोडेफार त्याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात, नंबर ऑफ टर्न्स चेंजेस होऊ शकतात, काय अडचण नाही. अशा प्रकारची एक कॉईल आहे त्या ठिकाणी रेक्टँग्युलर कॉईल. ती रेक्टँग्युलर कॉईल जो आहे ना तिला काय केले स्पायरल स्प्रिंग जोडलेली आहे. लक्षात घ्या, ती कॉईल जरी डिफ्लेक्ट झाली तिच्या जागेवरून जे आहे थोडी अशी डिफ्लेक्ट जरी झाली तर स्प्रिंग तिला परत जागेवर आणणार आहे. बरोबर? ठीक आहे. ती डिफ्लेक्ट झाली स्प्रिंग मध्ये टॉर्क निर्माण होईल आणि तो टॉर्क काय करेल परत तिला जागेवर आणण्याचा प्रयत्न करेल. तर ती स्प्रिंगला जोडलेली असते. लक्षात ठेवा, ती स्प्रिंग काय करते, जरी ती रेक्टँग्युलर कॉईल डिफ्लेक्ट झाली काही कारणास्तव करंट गेलं तर डिफ्लेक्ट होईल, पण परत तिला ओरिजिनल पोझिशनला आणण्यासाठी काय करले एक स्प्रिंग बसवली. तिला आपण काय म्हणतो स्पायरल स्प्रिंग असं म्हणतो. आता त्या कॉईलला काय केले लक्षात, टू द कॉईल देयर इज काय सांगा पॉइंटर इज अटॅच. काय केलं एक पॉइंटर अटॅच केलेलं आहे. लक्षात घ्या. आणि इट्स अदर एंड इज काय सांगा मूव्हिंग याला म्हणतात काय सांगा अँग्युलर स्केल किंवा सर्क्युलर स्केल. एक सर्क्युलर स्केल बनवलेले आहे, त्याच्यावर तो काय होतो सांगा पॉइंटर मूव्ह होतो. आता ह्याचं वर्किंग कसं चालतं लक्षात घ्या. साधं सोपं कन्स्ट्रक्शन एकदम सिंपल अशा प्रकारचं. ठीक आहे. हे सगळं आपल्याला तुम्हाला पॉइंटर काय करतो मी तुम्हाला सांगितलं. सर्क्युलर स्केलचा फायदा, सर्क्युलर स्केल त्या ठिकाणी स्पायरल स्प्रिंग कशा प्रकारे काम करते, प्रत्येकाचं काही ना काही वर्किंग असतं. तर अशा पद्धतीने ह्याच्या आधारे आपण मोजू शकतो. काय मोजायचं, तो वी कॅन मेजर द काय सांगा करंट ऑर द काय सांगा पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द कॉईल. कॉईल मधून किती करंट वाहतो किंवा कॉईलच्या अक्रॉस किती पोटेन्शियल डिफरन्स आहे ते आपण ह्या सर्क्युलर स्केलवरच्या नुसार मोजू. तर कशा प्रकारे कॅलिब्रेट केले, वेदर इट इज कॅलिब्रेटेड फॉर मेजरिंग द काय सांगा व्होल्टेज, then we can measure the voltage, that is potential difference across the coil. Whether it is calibrated by the काय सांगा current, for the current, then we can measure the current flowing through the coil. मग कॉईल मधून जर करंट किती वाहतोय ते जर मोजायचं असेल तर हे एम्पियर ने कॅलिब्रेट केलं पाहिजे. आणि कॉईलच्या अक्रॉस किती व्होल्टेज आहे ते मोजायचं असेल ते कशाने व्होल्टने कॅलिब्रेट केलं पाहिजे. म्हणजे ह्याच्यावर कुठले कॅलिब्रेशन केले त्याच्यानुसार आपण करंट किंवा व्होल्टेज मोजू शकतो अक्रॉस द कॉईल. लक्षात घ्या. ठीक आहे. अशा प्रकारे म्हणजे थोडक्यात गॅल्व्हॅमीटरच्या आधारे वी कॅन मेजर युजिंग द गॅल्व्हॅमीटर वी कॅन मेजर द काय सांगा करंट फ्लोइंग थ्रू द कॉईल or we can measure the potential difference, that is voltage across the coil according to calibration on the काय सांगा circular scale. ठीक आहे. ठीक आहे. जर तुम्हाला व्होल्टेज मोजायचं असेल इथं व्होल्टेज व्होल्ट्सचं कॅलिब्रेशन केलं पाहिजे. जर तुम्हाला करंट मोजायचं असेल तुम्हाला इथे एम्पियरचं कॅलिब्रेशन केलं पाहिजे. कळतं सर्वांना? ठीक आहे. तर असो अशा पद्धतीने त्या ठिकाणी केलेलं असतं. आता याचं वर्किंग कसं चालतं, याला कन्स्ट्रक्शनच्या बाबतीत आता वर्किंग कसं चालतं पहा लक्षात. when the current passes through the coil, या कॉईल मधून करंट गेला, कॉईल मधून काय गेला करंट गेला की त्या ठिकाणी कॉईलच्या सभोवताली मॅग्नेटिक फील्ड तयार होतो. सगळ्यांनी आपण लास्ट इयरला 10वीला 11वीला आपण सगळ्यांनी पाहिलेले ऑलरेडी. 10वीला सुद्धा मला वाटतं ऑल अबाउट इलेक्ट्रोमॅग्नेटिझम नावाचा चॅप्टर होता, इलेक्ट्रिक स्पार्क नावाचा चॅप्टर होता. 11वीला पण मॅग्नेटिक फील्डचे काही चॅप्टर्स होते. आपल्याला नाही असं नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे वेन द करंट फ्लोज थ्रू द काय सांगा कंडक्टर, एखाद्या करंट कॅरिंग कंडक्टर मधून जेव्हा करंट वाहतो तेव्हा त्याच्या सभोवताली मॅग्नेटिक फील्ड तयार होतं. माहिती आहे सर्वांना त्याच्या सभोवताली काय तयार होतं सांगा मॅग्नेटिक फील्ड तयार होतं. ते आपण थंब रूलने पाहिलेले आहे, सगळ्यांना आठवतं का? ठीक आहे. तर अशा प्रकारे ते मॅग्नेटिक फील्ड वेन ओवर द करंट पासेस थ्रू द कंडक्टर देन द मॅग्नेटिक फील्ड इज प्रोड्यूस अराउंड इट. त्याच्यामध्ये काय तयार होतं सांगा मॅग्नेटिक फील्ड तयार होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग मला सांगा जेव्हा या कॉईल मधून करंट वाहील त्यावेळेला त्याच्याभोवती काय तयार होईल सांगा मॅग्नेटिक फील्ड. मग कॉईल मध्ये जे करंट वाहतो त्याच्यामुळे निर्माण झालेले मॅग्नेटिक फील्ड आणि हे नॉर्थ साऊथ हा जो हॉर्सशू मॅग्नेट आहे त्याचं मॅग्नेटिक फील्ड, दिस टू मॅग्नेटिक फील्ड्स इंटरॅक्ट विथ इच अदर. ही दोन मॅग्नेटिक फील्ड एकमेकांशी काय होतात सांगा इंटरॅक्ट होतात. इंटरॅक्ट होतं म्हणजे काय, दे आयदर काय सांगा दे क्रिएट द फोर्स ऑन इच अदर. येते लक्षात? ठीक आहे. म्हणजे परत एकदा ऐका, when the current is passed through the coil, जेव्हा कॉईल मधून करंट जातो त्यावेळेला काय होतं सांगा the magnetic field is produced around the काय सांगा कॉईल. परत नीट ऐका, जेव्हा एखाद्या कंडक्टर मधून करंट जातो तेव्हा कंडक्टरच्या भोवती मॅग्नेटिक फील्ड तयार होते. आपण शिकलेलो ऑलरेडी.
येते लक्षात? ठीक आहे. मग कॉईल मधून करंट गेल्यामुळे कॉईलचं मॅग्नेटिक फील्ड किंवा कॉईल मध्ये करंट गेल्यानंतर करंटमुळे निर्माण झालेलं मॅग्नेटिक फील्ड आणि हा जो बाहेरचा मॅग्नेट आहे ते एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड, म्हणजे निर्माण झालेलं मॅग्नेटिक फील्ड आणि बाहेरच्या मॅग्नेटचं एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड दे गेट्स अट्रॅक्टेड, दे गेट्स इंटरॅक्टेड विथ इच अदर, ते इंटरॅक्ट होतात आणि त्यामुळे काय होतं पहा लक्षात, फोर्स इज एक्सपिरियन्स बाय द कॉईल. कॉईल मध्ये काय तयार होतं सांगा? फोर्स एक्सपिरियन्स होतो. आपण सगळ्यांनी 9वी 10वीला 11वीला सुद्धा शिकलेलो आहे. when the current carrying conductor is placed between the काय सांगा? 2 magnets. जर हा करंट कॅरिंग कंडक्टर आपण काय केला? दोन मॅग्नेट मध्ये ठेवला, इथे एक मॅग्नेट आहे इथे एक मॅग्नेट आहे, मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवला करंट कॅरिंग कंडक्टर, तर दिस कंडक्टर एक्सपिरियन्सेस द फोर्स. लास्ट इयरला तुम्ही फ्लेमिंगचे रूल पाहिलेले आहेत फोर्स काढण्याचे, कोणत्या दिशेने फोर्स एक्झर्ट होत होते. येते लक्षात? परत एकदा ऐका. when the current carrying conductor is placed in the काय सांगा? एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड मध्ये असं जर करंट कॅरिंग कंडक्टर ठेवला then the conductor experiences the काय सांगा? फोर्स. मग तेच झालेलं इथं की करंट कॅरिंग कॉईल इज प्लेस्ड इन द एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड, आहे की नाही, आणि त्यामुळे ह्याच्यामध्ये निर्माण झालेले मॅग्नेटिक फील्ड आणि एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्डचे इंटरॅक्शन होते आणि ही कॉईल काय करते? फोर्स एक्सपिरियन्स करते. काय करते? फोर्स. आणि फोर्स म्हणजे पर्यायाने टॉर्क एक्सपिरियन्स करते. काय एक्सपिरियन्स करते? टॉर्क. मग कॉईल मध्ये टॉर्क तयार होतो, कॉईल फिरायला सुरुवात करते, कॉईल स्टार्ट्स टू काय सांगा? रोटेट. का करते समजलं सगळ्यांना? करंट कॅरिंग कंडक्टर जेव्हा एक्सटर्नल मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवतात तेव्हा त्या कंडक्टरवर काय तयार होतो सांगा? फोर्स क्रिएट होतो आणि त्या फोर्समुळे ह्या कॉईलवर टॉर्क निर्माण झाला. टू इक्वल अँड अपोजिट फोर्सेस आर ऍक्टिंग ऑन द कॉईल आणि त्यामुळे कॉईल रोटेट व्हायचा प्रयत्न करते, कॉईल रोटेट व्हायला स्टार्ट करते. आता रोटेट झाली की कॉईल रोटेट झाली की काय होणार सांगा? हा पॉइंटर सुद्धा कॉईल बरोबर रोटेट होणार आहे, कारण पॉइंटर हा जो काय पॉइंटर तो कुणाला जोडलाय? कॉईलला. मग याच सुन याचं काय सांगा? कॉईल रोटेट्स द पॉइंटर ऑल्सो स्टार्ट्स टू रोटेट, पॉइंटर सुद्धा रोटेट व्हायला सुरुवात होईल. मग जेवढा कॉईल मधून जाणारा करंट जास्त, जेवढा कॉईल मधून जाणारा करंट जास्त, तेवढं कॉईल मध्ये ह्या पॉइंटर मध्ये होणार डिफ्लेक्शन कसं आहे? जास्त. म्हणजे थोडक्यात द डिफ्लेक्शन इन द काय सांगा? पॉइंटर इज डायरेक्ट प्रोपोर्शनल टू काय सांगा? करंट. डिफ्लेक्शन इन द काय सांगा? पॉइंटर दॅट इज थीटा ही डायरेक्ट प्रोपोर्शनल टू काय सांगा? करंट पासिंग थ्रू द काय सांगा? कॉईल. कारण कॉईल मध्ये जेवढा जास्त करंट जाईल तेवढा कॉईल मध्ये जास्त टॉर्क निर्माण होईल, जास्त डिफ्लेक्ट होईल, जास्त त्या ठिकाणी काय दिसेल? जरा डिफ्लेक्शन दिसेल. मग कॉईल कशानुसार डिफ्लेक्ट होते? डिपेंडिंग ऑन द काय सांगा? करंट पासिंग थ्रू द कॉईल. कॉईल मधून करंट किती चाललाय? greater is the current, greater is the deflection in the coil. Smaller is the current, smaller is the deflection in the coil. करंट कमी गेला कमी फोर्स तयार होतो, कमी डिफ्लेक्शन होतं. करंट जास्त गेला जास्त फोर्स तयार होतो, जास्त डिफ्लेक्शन त्या ठिकाणी तयार होतं. म्हणजे डिफ्लेक्शन इन द काय सांगा? कॉईल इज डायरेक्ट प्रोपोर्शनल टू द करंट फ्लोइंग थ्रू द काय सांगा? कॉईल. तर अशा प्रकारची कन्सेप्ट आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. लक्षात आलं सर्वांच्या? तर कॉईल ही अशा पद्धतीने गॅल्व्हॅनिटीचं काम राहतं. आता इफ बाय सम सुटेबल मॉडिफिकेशन्स, काय सुटेबल मॉडिफिकेशन नंतर जर हा गॅल्व्हॅनोमीटर आपण गॅल्व्हॅनोमीटरच्या आधारे करंट मोजत असू, कारण का जेवढं डिफ्लेक्शन ते करंटशी डिपेंड असतं, बरोबर? ठीक आहे. जेवढा डिफ्लेक्शन जास्त तेवढा करंट जास्त. म्हणजे डिफ्लेक्शन किती झालं त्यानुसार आपण करंट मोजू शकतो की नाही आरामशीर? ठीक आहे. डिफ्लेक्शन जास्त झाले करंट जास्त गेला. म्हणजे इफ द गॅल्व्हॅनोमीटर इज काय सांगा? डिझाइन फॉर मेजरिंग द करंट, देन अशा प्रकारचा गॅल्व्हॅनोमीटर जो असतो तो जर करंट मोजण्यासाठी वापरला तर त्याला एमीटर म्हणतात. आणि इफ द गॅल्व्हॅनोमीटर इज डिझाइन फॉर मेजरिंग द काय सांगा? पोटेन्शियल डिफरन्स, then it is called as काय सांगा? व्होल्टमीटर. परत ऐका नीट दोन वाक्य. if the galvanometer is designed for the measurement of current then it is called as ammeter, and if the galvanometer is designed for the measurement of potential difference then it is called as voltmeter. जर एखादा गॅल्व्हनोमीटर हा करंट मोजण्यासाठी वापरला असेल तर त्याला एमीटर म्हणतात, आणि जर एखादा गॅल्व्हनोमीटर हा व्होल्टेज मोजण्यासाठी वापरला असेल तर त्याला व्होल्टमीटर असं म्हणतात. लक्षात ठेवा. हा म्हणजे एमीटर आणि व्होल्टमीटर हे दीज आर द काय सांगा? टाइप ऑफ गॅल्व्हनोमीटर्स. ते गॅल्व्हनोमीटरचेच बाउंड आहेत. लक्षात ठेवा. गॅल्व्हनोमीटरचेच दोन प्रकार आहेत. गॅल्व्हनोमीटर मध्ये मॉडिफिकेशन करतात कशासाठी? करंट मोजण्यासाठी मॉडिफिकेशन केलं असेल तर त्याला एमीटर म्हणायचं, आणि गॅल्व्हनोमीटर जर काय केलं व्होल्टेज मोजण्यासाठी वापरला असेल मॉडिफिकेशन करून तर त्याला व्होल्टमीटर म्हणायचं. तर अशा पद्धतीने गॅल्व्हनोमीटर इज अ व्हेरी सेन्सिटिव्ह करंट सेन्सिटिव्ह इन्स्ट्रुमेंट. अशा प्रकारचं इन्स्ट्रुमेंट आहे की ज्याच्या आधारे आपण कॉईल मधून किती करंट झाला ते पण मोजू शकतो, किंवा कॉईलच्या आसपास किती व्होल्टेज आहे ते पण आपण त्या ठिकाणी मोजू शकतो. तर अशा प्रकारचा हा गॅल्व्हनोमीटर आहे. राईट? ठीक आहे. तर आता हा गॅल्व्हनोमीटर एमीटर म्हणून कसा वापरायचा किंवा गॅल्व्हनोमीटर व्होल्टमीटर म्हणून कसा वापरायचा ते टॉपिक्स आपल्याला याच्यानंतर शिकायचे. तर आपले टॉपिक्स आता पुढच्या लेक्चरला असणार आहेत. गॅल्व्हनोमीटर, एमीटर, गॅल्व्हनोमीटर याचा एमीटर आणि गॅल्व्हनोमीटर याचा व्होल्टमीटर. तर ते आपल्याला डिटेलमध्ये शिकायचं आहे की गॅल्व्हनोमीटर एमीटर मध्ये कसा कन्वर्ट करायचा आणि गॅल्व्हनोमीटर व्होल्टमीटर मध्ये कसं कन्वर्ट करायचं. तर ते आपण पुढच्या लेक्चरला शिकणार आहोत. तर दिस इज ऑल अबाउट द काय सांगा? कन्स्ट्रक्शन अँड वर्किंग ऑफ द गॅल्व्हनोमीटर. ठीक आहे. थँक्यू.